हर्षद तू आणि सरप्राईज आहे. हात सोडकी वर सोडकी. आणलं आणि डायरेक्ट गायबच झालं ते हेलिकॉप्टर. नव्हतंच तुझ्या नशिबात असं समज. आता मोय मोय झाला आपला मोय मोय. I like you, I can't wait. A first time, a first day. You're so fine. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये. तर काही आज खूप सारे काम आहे. क्लिनिक मध्ये पण जायचंय, स्किन रिलेटेड थोडे प्रॉब्लेम दाखवायचे, परत केस पण कट करायचे. आरोहीने ना मस्त पैकी आता या ठिकाणी अशी राऊंड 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 केलेली पोळी आणून दिली आहे आणि सोबतच दूध. रेस गाडी काढायची इतके प्रॉब्लेम झाले माहितीये का, तिथं असे पाईप पण ते पडलेले होते. रोडचं काम चालू होत, ते सगळे पाईप मी आणि आरोहीने बाजूला केले. आरोहीने तर काय डिस्को डिस्को हात लावला. तू जेव्हा उचलला ना मला वाटलं हलकं येते, आणि मी जेव्हा उचलू लागले म्हणले याला काय झालंय, चिपकलं काय खाली, लजड होत ते. इतकं जड होते ते पाईप, ते पाईप कसे तरी आम्ही बाजूला केले. तर आता आहे ना गाडी बाहेरच कुठतरी लावून द्यावं लागणार आहे, कारण परत काढायचं काम पडलं ना तर गाडी काढायला प्रॉब्लेम होणार आहे. कारण मला आहे ना मित्राच्या लग्नाला पण जाणं आहे, तर मी गाडी ना आता बाहेरच कुठतर लावून देणार आहे. एक तर शॉपवर, नाही तर मग कुठेतरी दुसरीकडे जुगाड करावं लागेल गाडीला. तर काही मी शॉपवर गेलो आणि तिथं बाजूला शिवाकडनं हेअर कट करून घेतला. ऍक्च्युली मला ना दुसऱ्या ठिकाणी हायलाईट करायला जायचं होतं, बट हायलाईटचं पण कॅन्सल झालं. मी सध्या हेअर कटच करून घेतलाय आणि आता ते फेसचं दाखवायला जायचं एका क्लिनिकमध्ये, म्हणजे ऍक्च्युली कोलॅब मध्येच आहे. तर बघू तिथे एकदा काय काय त्यांच्याकडे ट्रीटमेंट वगैरे सगळं समजून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला सांगतोच मी. आता ते हेडगेवर हॉस्पिटल आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर जायचं आहे आम्हाला. आम्ही काय केलं, तिकडे गाडी लावायला जागा नव्हती जिथं आपल्याला जायचं आहे, तरी तर हेडगेवर हॉस्पिटल आहे ना त्याच्या एक्झॅक्ट समोर, म्हणजे बाजूलाच गाडी लावून टाकलेली आहे. चलो, ऊन लागतंय का? चष्मा का नाही आणला ग तू? माझा चष्मा कुठे आहे तेच नाही माहिती. तू याला काढला होता भुसावळा, मला तेवढं आठवत, त्याच्यानंतर नाही आठवत. मी गाडीतून काढलाच नाही. नाही गाडीत तर नव्हतात. अरे इथे क्लिनिक बघ कुठे आहे. वरती जायचं आपल्याला, इकडून रस्ता आहे पाठी मागून सेकंड फ्लोअर. आता तुम्ही जरा जास्त काळा दिसतोय. दाढी वगैरे केले की जास्त दिसत का? दाढी आल्यावर गोडर कस काय दिसत मग? केस काळे, स्किन गोरी. लॉजिक नाही कळालं, बट थोडं दिसतंय टॅनिंग वगैरे फेसवर, जरा जास्तच दिसते. तर गाईज, आम्ही इथं क्लिनिक मध्ये गेलो होतो वरती. तर आपण 17-18 तारखेनंतर, म्हणजे मी जेव्हा लग्नावर येईल तेव्हा प्लॅनिंग केलं आहे टॅनिंग साठी काहीतरी करून देणार आहे ते. आणि आरोही पण तेव्हा माझ्या सोबत येणार आहे, म्हणजे आरोही सगळे व्हिडिओ घेईल हे ना ग, पण दोघांची व्हिडिओ घ्यावा लागेल. मग आपल्याला संकेतला सोबत आणावं लागणार आहे. गाडी बघा ना किती खराब झाली आहे, हे बघा सगळं चिखल चिखल, पाऊस पडला तर हे बघा बोनेट पण किती खराब झालंय. तर आरोहीला ना क्लिनिक मध्ये न्यायचं होतं ते दात दाखवायला, बट ते डॉक्टर सध्या 2 दिवस नाहीये, तर 2 दिवसांनी जायचंय. त्याच्या पहिले आरोहीच्या फोनचं आहे ना स्क्रीन गार्ड खराब झालेलं आहे, ते स्क्रीन गार्ड टाकून घेऊ. तुझी आठवण आली, तुला भेटायला आलो. माझं पण बदलून दे, माझं जर मजबूत टाक, पण लय पडतो फोन हातातून. आरोही जेवढा नाही पडत, बट माझा तर फोन इतकं पडतं ना. तिचं आम्ही काढून टाकलं होतं, फुटलं होतं थोडं. ऍक्सिडेंट नंतर टाकलं होतं का आपण? टाकलं होतं. अरविंदाच्या हातून पडलं होतं ना तेव्हाच. ते नाहीये सेलिब्रेशन झालं होतं बघ 1 मिलियनचं, तेव्हा पडला होता. तेव्हापासून हेच नाही स्क्रीन गार्ड. स्क्रीन गार्ड लावायला आलो होतो, कव्हर सुद्धा बघून घेतोय, कारण की माझं कव्हर ना लाईक घाण झालेलं होतं. हे का किती पडलं, इतक्या वेळेस पडलं. किती किती ब्राईट दिसतोय तो फोन, छान वाटतंय ना. नाही रे माझ जरा असलं तर सेम सेम घेऊन टाकू. मला आवडलाय ते. नाही ते याचा रबर आहे, याला काही होणार नाही, हे कडक आहे. फुलं पानच चांगले ना. नाही तुम्ही एकदम असा कलर घे, असा एकदम प्लेन कलर घे बघा. हा बघा रोहिणी ना आता असं मस्त पैकी स्क्रीन गार्ड पण घेतलं आणि बॅक कव्हर आहे सी लिहिलेलं पकड. मी पहिले ते दुसरं लावलं ना तेव्हा मला ते पण आवडलं, पण नंतर म्हटलं की नाही हे एकदम भारी दिसते ना. तर माझी कशी प्लॅनिंग चालली माहिती का, मस्त पैकी बिर्याणी ना पार्सल घेऊ आणि एक कोल्ड ड्रिंक घेऊ थंडीगार आणि मस्त टेकडीवर जाऊन खाऊ, कारण आता ना भूक पण लागली आहे. तर आता काय करतो आम्ही क्रांती चौकला जातो, तिथून मुस्तफा मधून मस्त पैकी एक बिर्याणी पार्सल घेतो, कारण आरवीला तर काही खायची नसेल. खायची हो का? ठीक आहे, मग 2 बिर्याणी पार्सल घेऊ, एक मस्त पैकी थंडीगार चिल्ड एकदम कोल्ड ड्रिंक पार्सल घेऊ. कोल्ड ड्रिंक तर काय पार्सलच राहते ना, आणि टेकडीवर जाऊन एन्जॉय करू. तर आम्ही मस्त पैकी 2 बिर्याणी पार्सल घेतल्या, एक फंटा घेतली, एक माझं घेतली आरुईसाठी आणि एक पाणी बॉटल घेतली आहे. आणि हर्षदसाठी ना आम्हाला सरप्राईज घ्यायचंय, सो इथे गिफ्ट शॉप आहे, चल बघू. कारण आम्ही ना चेन्नईला गेलो होतो ना तेव्हा आणायचं त्याच्यासाठी काहीतरी, बट तेव्हा तिकडे काही घेणं झालं नाही, तर चला आता बघू काहीतरी. नाही हेलिकॉप्टर आहे, बट अजून बघू आपण काय ऑप्शन भेटता का. हे नाही चालून नसं दाखवत, ते ओपन नाही करत काही. आपल्याला कसं कळेल, म्हणजे आपल्याला असं समजून घ्यावं लागतं.
ठीक आहे की नाही हे कसं कळलं? ठीक आहे की नाही ते चेक करून दाखवता ना तेवढं. गेम वगैरे दाखवत आहे आणि ते जर नाही भेटलं तर मग हेलिकॉप्टर फायनल करू. तर आता आहे ना ते एकदा चेक करून बघू. अशी वॉच आहे बघ त्याची, भारी आहे ना. थोडं सोडून बघा ना कसं ऑपरेट कसं होतं. ऍक्सिडेंट झाला त्याचा. तर हर्षदसाठी जे सरप्राईज घेतलंय ना ते आता घरी गेल्यावर हर्षदला दाखवू आणि हर्षद कडून अनबॉक्स करून घेऊ. मस्त पैकी पॅक पण करून घेतलंय आम्ही, गिफ्ट रॅप करून घेतलंय त्याला. त्याला मागे ठेवून दे ना. गाडी लॉक नव्हती? नाही. आपण काय करू माहिती का, आता इकडे ना शेतांकडे जाऊ एखाद्या आणि मस्त पैकी गाडी लावू आणि शेतात खाऊ का. आपल्या प्लॉट कडे जायचं, तिकडे प्लॉट कडे लय उलट जावं लागेल. इकडे दुसरीकडे जाऊ ना मस्त. प्लॉट कडे आपण लय वेळेस गेलोय. मग सांग आता दुसरीकडे जाऊ. असं मस्त झाड बघू, त्याच्या खाली बघू, गाडी लावू तिथं, रिलॅक्स बसून खाऊ. तर आता ना ऋषीने हे घेतलंय जे की आमच्या बिलकुल कामाचं नाहीये. अगे त्या बिचार माणसाची एवढी दया आली, त्याने काच वाजवला म्हणे भाई प्लीज यार म्हणे लेकर बाळ म्हणे असं तसं. म्हटलं यार तुला आता काय मीच भेटलो. मी एक त्याला लय असं इमोशनल आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटेल मी लय असं अॅटिट्यूड वाला आहे किंवा लय हसवतो म्हणजे मी कसंही आहे. म्हणायचं मला अशी दया येऊन जाते. म्हटलं यार ते म्हटलं मग आता हे लावलं आणि आता लॉकडाऊन लॉक लावला झालं. आता त्याला फोन लावून बघते मी होता का व्हिडिओ शूट वगैरे नीट. फोन तर त्याला लागलेला आहे पण आहे ना तो इतका डगडगडगड घालतोय ना की तो क्लिप बिलकुल वेस्ट जाईल ती आपली. काय होतं एखाद्या गरीबांनी मदत केलं तर पुण्य लागत असत. आणि भरपूर जणांचं म्हणणं पडतं की तुमचाच कस काय ऍक्सिडेंट होतो, तुमच्या समोरच कस काय ऍक्सिडेंट होता, म्हणजे खोटं आहे सगळं, फेक आहे काही पण. यांची चुकी असेल, कॅमेरा ऑन असेल. तर पहिली गोष्ट, जेव्हा मी गाडी चालवतो ना तेव्हा माझं लक्ष समोर असतं आणि मी काही व्हिडिओ घेत नाही, माझ्या बाजूला बसणारा व्हिडिओ घेत असतो. आरोही वगैरे जो कोणी बसल ना बाजूच्या सीटवर तो व्हिडिओ घेत असतो. आणि ऍक्सिडेंट आम्हालाच का दिसता. तर माझ्या गाडीचं आणि माझं फिरणं तुम्ही बघताय आपले व्लॉग. मी खूप जास्त फिरतो, खूप जास्त ट्रॅव्हल करतो, रोज मी गाडी घेऊन कुठे ना कुठे राहतो. म्हणजे महिन्याभरात नाही पण म्हटलं ना माझं 4,000-5,000 किलोमीटर ट्रॅव्हल आहे. 4,000-5,000 किलोमीटर म्हणजे दिवसाला 150-200 जरी किलोमीटर पकडलं तुम्ही तर किती ट्रॅव्हल करतोय मी. आणि त्या हिशोबाने रस्त्यावर होणाऱ्या घडामोडी मला दिसतीलच आणि जे होईल ते मी दाखवायचाच प्रयत्न करतो जेन्युइनली. बट लोक त्यात पण निगेटिव्ह समजतं सगळं. आणि आरोहीला आहे ना खूप जास्त भूक लागली आहे. खादाड कौकतीची म्हणतीये गाडी थांबव कुठेतरी मला खायचंय खायचंय. पण अशी निवांत जागाच भेटली नाही कुठं. आता आम्ही धोलताबादकडे आलोय जागा बघता बघता. आता पलीकडच्या साईडला नाही का आपण लास्ट टाइम स्कूटी घेऊन गेलो होतो तर तिकडे जाऊ आणि मग तिथं नाहीच भेटली जागा. तर गाडीत मस्त डिक्की ओपन करू आणि गाडीत खाऊ नाही तर बघू झाड बीड भेटलं तर झाडाखाली बसून घेऊ. मग इकडे ना झाड वगैरे तर लय दिसत आहे पण गाडी लावायला जागा नाहीये. तर गाडी लावायला जागा बघू आणि तिथंच कुठेतरी सावली बघू. तर आम्हाला एका ठिकाणी सावली भेटली पण एवढीशी सावली आहे. पुढे जायचं का अरे तिकडे तिकडं पुढं बघू ना किती जागा आहे का बसायला. कुठं तिथे बघून ये बर का तू एकदा. अरे तिकडे जागा वगैरे बघून आली आहे. तर आता ना मी डब्बा वगैरे घेतो आणि तिकडे जातो. थांब मी जातो तिकडं. तर आता ऋषी बिचारा सर्व घेऊन आलेला आहे. आम्ही गाडी एवढं लांब पार्क केली आहे आणि इथे आलेलोय. इथे मस्त आहे सावली, असं थंड पण वाटतंय. निंबाची सावली ना चांगली राहते. माझे पाय दुखताय पण लय. तुझे पाय का दुखताय एवढे? उठक बैठक मारतोय 2-3 दिवसापासून. पण कधी मारल्या? अगं संध्याकाळी मारल्या, मॉर्निंगला मारल्या. गेलेली राहते का तेव्हा आम्ही उठक बैठक मारतोय रोज, थोडे डंबेल बिंबेल उचलतोय. आणि तू झोपलेला राहतो ना तेव्हा मी एक्सरसाइज करते. कधी करते का? कधी करते का? म्हणते इकडच्या साईडला बघ ना दौलताबाद किल्ला किती सुंदर दिसतो आणि आपली गाडी साईडला किती मस्त वाटतंय ना. आणि मी त्याच्याकडून प्लेट पण आणली होता बिर्याणी घेतली तर बरं झालं. आणि असं मस्त झाडाच्या सावलीत गाडी समोर पार्क केली आहे, परत बिर्याणी आणली आहे, 2 प्लेट आणले आहे. इतकं मस्त वाटतंय. आणि मेन म्हणजे ना आम्ही दोघं चाललोय फिरायला, कोणीच सोबत नाही. आणि डायरेक्ट प्लॅन झाला, निघालो, बिर्याणी पार्सल घेतली आणि हा आता मस्त या झाडाच्या सावलीत बिर्याणी दाबून आणू. समोरचा व्ह्यू बघ ना कसला भारी. मस्त डोंगर आहे सर्व, सगळीकडे डोंगरच डोंगर आहे आणि या झाडाची सावली. बिर्याणी कशी आहे? का मस्त ल भारी लागतीये. इथे ना 2 कुत्रे पण आले होते, त्यांना थोडा भात पण दिला मी. अजून थोडासा भात देऊ त्यांना. मस्त 1 नंबर जेवण झालं. बट माझं जेवण झालं. बट आरोहीचं कसं दम्माने जेवण असतं, तिचं एकदम आरामात जेवण चालू आहे. उदे उदे आरामात जेव. बस आरोही आवर लवकर, एवढं पण हळू नव्हतं जेवायचं. आणि आरोहीचं पण आवरलेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. थोडी बिर्याणी उरली होती ती घरी घेऊन जाणार आहे, घरी जाऊन खाणार आहे. आणि आरोही आहे ना आता इथं साफसफाई करून घेतीये. आणि मी ना मागं खूप जणांच्या कमेंट वाचल्या की 24 hours in car challenge ते कधी करायचं. आज घरी गेल्यानंतर डिसाईड करू आपण. ते आपण एकदम सर्व प्रॉपर प्लॅनिंग करावी लागेल, मग करावं लागेल आणि इथंच करू.
म्हणजे इकडे गाडी आणू शकतो आपण, शिवसेना इकडेच पेंट करू आपण गाडीमध्ये, हा इकडे फिरू दौलताबाद साईडला, आणि संध्याकाळी ना प्रोझोनच्या पार्किंग मध्ये जाऊ शकतो किंवा आपल्या बेस्ट म्हणजे आपल्या प्लॉट कडे जाऊ शकतो संध्याकाळीसाठी, तिकडे जायची मस्त. हा तर करू आपण 24 hours इन कार चॅलेंज पण लवकरच कम्प्लीट करू. आम्ही गाडीत आलो आणि आरोईला आहे ना खूप जास्त झोप येते कारण पोटभर आणि निवांत जेवण केलंय तिने, तर थोड्या वेळ ना आता आम्ही गाडीतच आराम करतो. हे भारी वाटत आपल्या गाडीत पण 24 hours इन कार जर चॅलेंज केलं ना तर गाडीत पण मजा येईल. मस्त पूर्ण रिक्लायनर होता सीट, मस्त झोपून घ्यायचं. आणि तो आपल्या शॉप मधला नाही का चार्जिंगचा फॅन आहे, आपण तो पण सोबत नेऊ. लूट मला झोपून राहायचंय, लय भारी वाटतंय इथं. तर मला तर एवढी झोप येते ना, गाडीत पण मस्त झोप लागणार मला. पण ऋषीचं चालू आहे बाहेर गाडी पुसणं. आता हा ना चष्मा घालून गाडी पुसणार आहे. हँडसम बनून गाडी पुसायची तुला. तर काय आता आलो शॉप मध्ये आणि हर्षद तुझा डे सरप्राईज आहे. खुश हो आधी, खुश हो. मला माहिती आहे कसं साठी आणलं, तुझ्या मित्राचं लग्न आहे ना त्यांच्यासाठी. काय तुझ्या मित्राला देऊन टाक मग या, तुझ्या मित्राला दे साठा. बरं याच्यात काय असेल गेस कर, तरी काही गेस करू शकतो तू. मम्मीला विचारू, मम्मी याच्यात काय असेल, पप्पा याच्यात काय असेल, काय घेऊन बघ ना. काय असं हर्षद तुझ्यासाठी काय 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 रिमोट कंट्रोल तर मम्मी तर नाही पिझ्झा आणला म्हणे उरलेला पॅक करून. आणि ना ते डिस्चार्ज झालेलं एकदा चार्ज करू आपण. डायरेक्ट खेळायला आमची पहिली प्लॅनिंग झाली तिकडे एक प्लॉट वर जाऊ म्हटलं हर्षदला घेऊन तिकडे अनबॉक्स करू, त्याच्यात त्यांना चार्जिंगच नाहीये. तर आपल्या शॉपच्याच खाली ना हॅपी फिश म्हणून शॉप आहे जिथून आपण स्कूबी घेतली होती, तिथे आहे ना आता एक नवीन प्राणी आलेला आहे बघा. काय म्हणता याला? अमेरिकन हॅमस्टर. हॅमस्टर हे बघा, वाव असं वाटतं छोटा ससा येतो. उंदीर उंदीर आपण नाही का ते स्टुअर लिटिल बघत होतो कार्टून त्यातला, भारी आहे. डोळे किती भारी त्याचे, लाल लाल. कॅमेरा मध्ये लाल दिसत आहे ना, ओरिजिनल मध्ये ब्लॅक आहे. भारी तोंड कसं करतोय, गुदगुद नाही होते तुला हाताला? हा होती ना. नको मालकच तरी होत, नको मला कधी कधी होत. मी स्कूबीला पण लवकर नव्हतो घेत तिकडं. अरविंद कसा करतोय पडला, भारी आहे, भारी आहे. हात नाही लावू देता ओरडतो. अरे लय भारी खांद्या, ऑटोमॅटिक खांद्यावर जाऊन बसत आहे. दुसरा पण खांद्यावर आहे, तर दोन दोन माझ्या खांद्यावर बसले रे. ऑटोमॅटिक कसं केले ते खांद्यावर? ते दोघांना सोबत राहायला आवडतं का? अच्छा मेल फिमेल आहे का ते? म्हणजे जोडी ती कपल आहे ऍक्च्युली. कुठे गेले हे काय खांद्यावर? आणि ना ते सूर्यफुलाचे बिया खाते हे बघा, अशा बिया पलीकड जिल्हे फील पण नाही होत, त्यांचं वजन पण फील नाही होत. इतके कलाकार माहिती का ते दोघं भांडणं पण करतात, जर एकाच्या तोंडात असलं ना ते सूर्यफुलाचं बी दुसरं पण भांडतोय बघा. आणि माझं ठेवलं एवढी खराब करू ना डॉन, किती भारी. पण बघताय हा लाईट कडे बघताय, अरे ते कॅमेरा पण का वाटतंय त्यांना. हा तू पण का? तर आता आहे ना आपण काय करू माहिती का, हर्षदचं जे हेलिकॉप्टर आहे ना त्याचं ट्रायल घेऊन बघू. आपण ते आणलं आणि तसंच ठेवून दिलं होतं. झालंय का ते चार्ज? झालंय का? तिकडचं बटन, हे बटन आणि नंतर बंद करून टाक. आता चालू तर झालंय ते, सोडा लागेल ते. सोड की हात सोड की वर सोड की.
हेलिकॉप्टर वरती गेले गच्चीवर पण कुठे गेले काय माहिती आता बटन दाबलं तर खाली पण येत नाहीये आणि ना आमचं हेलिकॉप्टरच गायब झालंय आम्ही आता गच्चीवर आलोय बट दिसतच नाही ते कुठे गेलं काय माहिती ते काका म्हणता इकडे गेलो म्हणे ते दूर आता रे वरती उडवायचं कसं ते बघितलं खाली आणायचं ते कसं बघायचं होतं ना दाबून धरलं होतं ते अजून वरती उडत होतं हर्षद आता कसं येईल ते वापस आठवते नाराज नको आणू आपलं आता ते आता झालं ते त्याला काय करता येईल बटन दाबून ठेवतोय परत वापस येत नाहीये आता पप्पाच्या शिवाय कान आहे तुला आणि मला पण आपण तू उडवायचं तर तूच सांगितलं होतं आपल्याला चार्जिंग केली आणि कसं उडवायचं मी बघितलं म्हणे युट्यूबला मी तरी तुला सांगितलं होतं नीट बघून ठेव खरंच कुठं गेलं काय माहिती आता आणलं आणि डायरेक्ट गायबच झालं ते हेलिकॉप्टर आता हर्षद आणि आम्ही ना ते हेलिकॉप्टर शोधायला चाललोय आता ते शोधावंच लागेल नाही तर आम्ही दोघं पण शिव्या खाऊ आताच हेलिकॉप्टर गिफ्ट दिलं उडवलं आणि गायब झालं आणि आता हिंडतोय गल्ल्या गल्ल्या बघत कुठं भेटल कुठं भेटल कुठं पडला असेल काय माहिती आता आता एखाद्या गच्चीवर जरी पडला असेल तर आपल्याला काय कळणार आहे ते बघायचं सगळ्या गच्चा बघायचं का आम्ही ना परत गच्चीवर आलो आणि गच्चीवर बघितलं तर गच्चीवर पण नाहीये आता हर्षद जाऊ दे आता तुझ्या बर्थडेला आहे ना तू नीट शिकून घे मग तुझ्या बर्थडेला गिफ्ट करेल ते नव्हतंच तुझ्या नशिबात असं समज आता तर आता हर्षद येणार नाराज होऊन शॉपमध्ये येऊन बसलाय मोय मोये झाला आपला मोये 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 आणि हर्षद येणार रडत बसलेला आहे बट मी हर्षदला प्रॉमिस केलंय जर हावाला व्हिडिओ 100K व्ह्यूज झाले ह्या व्हिडिओचे तर हर्षदला उद्याच गिफ्ट देईल मी लगे म्हणजे जेव्हा 100K होतील तेव्हा तुला गिफ्ट देईल मग तू हा व्हिडिओ लई शेअर करा आपला आणि ऑडियन्सला पण सांग शेअर करा म्हणा हा व्हिडिओ हा व्हिडिओ प्लीज प्लीज शेअर करा माझ्यासाठी हा मग तुला काय भेटेल हेलिकॉप्टर आपलं हेलिकॉप्टर टेक ऑफ खरंच ना विचार हर्षदला काय आला हर्षद सांग गेलं नाटक अरे म्हणजे आम्ही काय केलं उडवलं ते गच्ची पर्यंत दिसला आम्हाला त्याच्या पुढे डायरेक्ट त्या हवेतच खरंच ना सिरियसली झालं असं कळायला पाहिजे रात्री ते एवढं उतावळ नवरा गुड घ्यायला पाहिजे अगं आम्ही आलात बटन दाबलं फक्त ते हात लावावा लागतो पण ते खाली येत रे हा ना आम्ही बटन दाबतोय ते करतोय ते खाली जायचं पत्ता नाही ते जसं वर वर चाललं डायरेक्ट वर आपण एक काम करू त्या दुकानदाराकडे जाऊन त्याला म्हणा खराब निघाला म्हणा बदलून दे आणि आता त्याला रिटर्न तर द्यावं लागेल त्याला ना शोधून घ्या म्हणा तुझं तू आता त्याला सांगितलं बर्थडेला दिन घेऊन तोपर्यंत शिकून घे पण नको आता उडायची गोष्ट नको आपण जमिनीवरच आहे ना भारी रिमोट कंट्रोलची कार आणू पण हे उडणाऱ्या गोष्टीच नको असं नाही येते मोये मोये मी माझ्या याच्यात म्हणते मोये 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 पण तुम्हाला दि म्हणजे ते कसं राहतं तुला व्हिडिओ दाखवतो मी मग कळलं तुला कसं ते कसं राहतं उडवलं ना की ते वरती जात जिथपर्यंत आपला हात त्याची लिमिट किती कमी असती आता खेळायचं आहे ना तर याची लिमिट डायरेक्ट ढगात होती अगं किती वरती गेलं आपली जेवढी बिल्डिंग तेवढी गेली बघितलं नाही हे म्हणता वरती जाऊन बघितलं आम्ही पळत पळत गेलो तर आम्हाला दिसलं उडताना खरंच दिसलं होतं का त्यांच्या कुठं भरोसा तुम्ही राहते तरी शोधलं आम्ही सगळं शोधलं आम्ही गल्ल्या फिरून आलो आता अरविंद मी हर्ष तेच करत होते तुम्ही आता अरे पण मोकळ्या जागेत उडवायचं काही जाऊ द्या ह्या व्हिडिओला जर 100K व्ह्यूज गेले तर बोललो ना तुला देणार आहे तर मग ऑडियन्सला सांग शेअर करा म्हणा प्रत्येकाची स्टोरीवर ठेवा म्हणा जर व्ह्यूज गेले तर तुझं हेलिकॉप्टर तुला परत भेटेल हा हेलिकॉप्टर नकोच बा आता हेलिकॉप्टर करत नको आपण जमिनीवरच काही पण घेऊ पण ते हवेत उडणार नको कारण ते एकदा टेक ऑफ झालं मला तर असं वाटतं कोणाला जास्त इमर्जन्सी असेल म्हणून ते टेक ऑफ झालं असेल त्याच्यात बसून काय वाटतं तुला ते दुबईला उडत उडत तुझं स्वप्न होतं ना दुबईला जायचं मे बी ते हेलिकॉप्टरने कम्प्लीट केलं दादा आपण येणार रिमोट कंट्रोलची XL6 भेटली हा रिमोट कंट्रोलची XL6 आजचा बर्थडे किती महिने एप्रिल मध्ये हा म्हणजे भरपूरला आम आहे तोपर्यंत आपण काही पण सरप्राईज प्लॅन करू शकतो तर आरोहीन मी तुला सरप्राईज देईल काहीतरी जमिनीवर सरपटणार पण ते हवेत उडणार खरंच नको अँड काही त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची आणि प्लीज हा व्लॉग खरं शेअर करा कारण हर्षदला आहे ना ते हेलिकॉप्टर परत भेटलं पाहिजे हेलिकॉप्टर म्हणजे दुसरं काहीतरी गिफ्ट करू आपण हर्षदला आपल्या सगळ्या ऑडियन्सकडून आमच्याकडून आणि कसा वाटला व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि कोणी जवळपासचं असेल ना M2 रोडला वगैरे राहत असेल ना तर हर्षदचं कुठं हेलिकॉप्टर दिसलं ना तर प्लीज तेवढं शॉपवर आणून द्या तर भेटू उद्या To the city streets, we
began to feel the fire.